महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. तुमच्या आमच्या सगळ्यांचं प्रेरणास्थान हिंदू हृदय सम्राट सेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. नुकतेच आमच्यामधून दिवंगत झालेले आमचे मुख्यमंत्री आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे 2 शब्द मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी या जिल्हा परिषदेच्या जाहीर सभेला उपस्थित असलेले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब, जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि या मतदारसंघाचे सुपुत्र मनीषजी दळवी, तुळसच्या सरपंच रश्मीताई परब, मातोंड सरपंच मयुरीताई पाटकर, पेंडूर सरपंच संतोषी गावडे, पाल सरपंच कावेरी गावडे, त्याचप्रमाणे भाजपचे तालुका अध्यक्ष पप्पू परब, जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रभाकरजी सावंत, आदरणीय वसंतजी तांडे, जिल्हा समन्वयक सचिनजी वाघावकर आणि मुख्य म्हणजे आमच्या उमेदवार त्याचबरोबर श्री बाळू परब आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या उमेदवार योगिताताई यशवंत परब, तुळस पंचायत समितीच्या उमेदवार सुचिताताई वदराटकर आणि मातोंड पंचायत समितीचे उमेदवार शंकरजी घाटे आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो. गेले घारे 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 बोलताना चुकलो का? आदरणीय सॉरी मी बोलता बोलता चूक झाली. मातोंड पंचायत समितीचे आमचे उमेदवार आणि या गावचे माजी सरपंच शंकरजी घारे आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी पत्रकार मित्रांनो. खरं तर गावामध्ये अनेक विकास कामं झालेली आहेत. आपल्याला समोरून जाणारा रस्ता अनेक वर्षाची मागणी होती डांबरीकरण करायची, ते डांबरीकरण झालेलं आहे. पुढे एक पूल होतं, मला आता नक्की माहिती नाही पूल झालं की नाही, पण पुढे त्याचे पूल होतं ना कोलगेटला, ते पूल सुद्धा झालेलं आहे. आणि जी जी कामं तुम्ही सांगितलेली आहेत बरीचशी कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आम्ही कधीतरी इथं येतो, विशेषतः इथं आल्यानंतर श्रीदेव जयतेराचं या ठिकाणी दर्शन घेतो. या देवाची ख्याती संपूर्ण वेंगुर्ला तालुक्यात आहे आणि ज्यावेळेला जयतेराची जत्रा असते त्याला संपूर्ण परिसर फुलून गेलेला असतो. संपूर्ण जिल्ह्यातील लोक या ठिकाणी जयतेराच्या दर्शनाला येत असतात आणि त्याची चांगली सेवा झाली पाहिजे असं सुद्धा मला स्वतःला वाटतं. आणि म्हणून चांगले उमेदवार तुम्ही या ठिकाणी निवडून दिले पाहिजे. जवळजवळ 9 वर्षानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की अनेक लोकांची इच्छा होती की आपण या निवडणुका लढवाव्या, पण याचा अर्थ बंडखोरी करावं असं बिलकुल नाही आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तर बंडखोरी अजिबात करता कामा नये. त्याच्यामुळे बंडखोरांना कदापिही आपण थारा देणार नाही याची मला खात्री आहे. आमचे जे तिन्ही अधिकृत उमेदवार आहेत त्यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी मी आपल्याला कळकळीची नम्र विनंती करतो. त्या ठिकाणी जी तुळस जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे त्या ठिकाणी दोन्ही धनुष्यबाण आहे आणि ज्या ठिकाणी आमची मातोंड पंचायत समिती आहे तिथं धनुष्यबाण आणि कमळ 2 चिन्ह आहेत. आपण प्रत्येकाला जाऊन विनंती केली पाहिजे. आणि मी आपल्याला एक गोष्ट सांगू शकतो की ज्याप्रमाणे मनीषजींनी सांगितलं की तुम्ही ह्या लोकांना निवडून द्या, पुढच्या विकासाची जबाबदारी आमच्या सर्वांवर आहे. मनीषजी जर जिल्हा बँकेचे अध्यक्ष आहेत, स्वतः पालकमंत्री इथं उपस्थित आहेत, आमदार म्हणून मी स्वतः इथं उपस्थित आहे. सगळा जो काही निधी असतो आम्हा लोकांकडेच असतो आणि मग हा निधी खर्च करण्यासाठी जिल्हा परिषद हे माध्यम म्हणून वापरलं जातं किंवा पंचायत समिती हे माध्यम म्हणून वापरलं जातं. मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की आमच्या तिन्ही या सदस्यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्या. आपल्या विकासाची जी जी कामं असतील त्याची जबाबदारी आम्ही घेऊ. ज्यावेळेला आम्ही विजयी सभेला येऊ त्यावेळेला खरं तर आता आचारसंहिता चालू आहे त्याच्यामुळे काही डिक्लेअर करता येत नाही, परंतु आता सुद्धा माझ्याकडे काही कामं दिलेली होती. ही कामं सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर मी निश्चितपणे जाहीर करेन. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की हा संपूर्ण उत्कृष्ट असा परिसर आहे. तुळस हे मातीच्या
भांड्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि मातीचे वेगवेगळे काम करणाऱ्या वस्तूंसाठी प्रसिद्ध गाव आहे. आणि त्याच्यामुळे पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये पुढच्या काळामध्ये त्याला प्रचंड असा स्कोप आहे. इथं सुंदर अशी बागायती या संपूर्ण परिसरामध्ये आहे. खरं तर पहिलं जे ग्रामपर्यटन सुरू झालं ते तुळसला सुरू झालेलं होतं, पाळंदेने सुरू केलं होतं. दुर्दैवाने आज तरी जरी चालू नसलं तरी लवकरात लवकर, मी पूर्वी एकदा या ठिकाणी पालकमंत्री महोदय येऊन गेलो आणि जसं शिल्पग्राम असतं तसं एखादं प्रॅक्टिकल त्यांना करून दाखवणं. कारण आम्ही ज्यावेळेला सावंतवाडीच्या शिल्पग्राममध्ये मातीची भांडी करून दाखवतो त्यावेळेला तुळसचेच कलावंत तिथे येतात आणि ते करून दाखवतात. तर पर्यटन हे गावोगावी गेलं पाहिजे आणि ही सुंदर अशी गावं आहेत. तिथं उत्कृष्ट अशी आंब्याची बागायती होते आणि सुंदर असा परिसर असतो. आम्ही हल्लीच पालकमंत्री महोदयांच्या निदर्शनाला आणून देऊ इच्छितो. अशी जी सुंदर गाव आहेत प्रत्येक ठिकाणी बंगलो दिलेले आहेत आणि हे बंगलो हे ताळग्रुपने चालवावे अशी आमची अपेक्षा आहे की आम्हा बंगलोज म्हणून त्यांची एक स्कीम असते आणि त्याच्याखाली आम्ही 4-4 काही ठिकाणी 4 रूमचे 3 रूमचे असे बंगलोज दिलेले आहेत आणि या मार्च अखेरपर्यंत ते बंगलो पूर्ण होतील. अशा स्कीम या छोट्या छोट्या गावांमध्ये राबवता येतील. आणि हा गाव वेंगुर्ल्यापासून अतिशय जवळ आहे आणि अतिशय सुंदर असा गाव आहे आणि हा संपूर्ण परिसरच अतिशय सुंदर आहे. वजराट असेल, तुळस असेल, त्याच्यानंतर मातोंड असेल, हा संपूर्ण सुंदर असा परिसर आहे. तर मी आता सगळ्या गावांची नावं घेत नाही, बरीच गावं आहेत या मतदारसंघामध्ये, परंतु या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो की केवळ पर्यटनावरच आमचा भर आहे असं नाही. आपल्याकडे उत्कृष्ट आंब्याची बागायती होते. तिथं अनेक लोकांना आपण ज्या ट्रॅप असतात की ज्याच्यामध्ये फळमाशी कैद होऊ शकते, जवळजवळ प्रत्येक आंब्याच्या व्यापाऱ्यांना, आंब्याच्या शेतकऱ्यांना आपण ते फळमाशीचं हे दिलेलं आहे. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी आपण महिलांसाठी गाड्या दिलेल्या आहेत की त्या गाड्यांमधून पर्यटकांना फिरण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी आपण आंबे गोळा करतो त्या आंब्याच्या व्यापाऱ्यांना ताडपत्र्या दिलेल्या आहेत. जे भाताचे अकाळी आपल्याकडे पाऊस पडतो आणि त्याच्यामुळे भात ओलं होतं त्याच्यासाठी ताडपत्र्या दिलेल्या आहेत. अनेक योजना आपण राबवत असतो आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही ज्या ज्या योजना राबवतो त्याच्यामध्ये जिल्हा बँकेचा सक्रिय पाठिंबा हा आम्हाला राहिलेला आहे आणि पालकमंत्र्यांचे आशीर्वाद सुद्धा नेहमी राहिलेले आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनीच आणि घोडावड्याच्या मध्ये जो भाताचा परिसर आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा यांत्रिकीकरण सुरू झालं. त्या ठिकाणची अनेक मुलं ही मिलिटरीसारखं त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि त्याची एक आपण आर्मी स्थापन केलेली आहे पाहिजे. हा पोचवत असताना महिला बचत गट असतील तर त्यांच्यासाठी वेगवेगळे उद्योग निर्माण झाले पाहिजे. हे विजन घेऊन आम्ही पुढे जातो आणि हे विजन राणेसाहेबांनी जवळजवळ 15-20 वर्षापूर्वी आपल्या ओरोसच्या जवळ एक केंद्र स्थापन केलं होतं महिलांच्या ट्रेनिंगसाठी आणि महिला भवन. आज सुद्धा ते महिला भवन उत्कृष्टपणे चालवलं जातं आणि ही सुद्धा महायुती होण्यामागे नारायण राणेसाहेबांचे फार मोठं विजन आहे, त्यांची इच्छाशक्ती आहे आणि केवळ नारायण राणेसाहेब होते म्हणून हे करणं शक्य झालेलं आहे. परंतु नारायण राणेसाहेबांच्या हे स्वप्न पुढे घेऊन जात असताना आदरणीय पालकमंत्री महोदय असतील, त्यांचे बंधू निलेशजी राणेसाहेब असतील तर हे सुद्धा खूप मेहनत घेत आहेत आणि विशेषतः मला पालकमंत्र्यांचं कौतुक अशासाठी सुद्धा करायचं आहे. एकदा शिस्त म्हणजे शिस्त, एकदा आपलं ठरलं की महायुतीमधून लढवायचं, मग कोणी असेल तरी आपल्याला महायुतीचेच उमेदवार निवडून आणले पाहिजे. आणि मला दुसरं सुद्धा कौतुक अशासाठी करायचं आहे की आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळजवळ 25 पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य मिळून हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांनाच मी विनंती करतो की पालकमंत्री या ठिकाणी आलेले आहेत, आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं ह्याच्यासाठी कौतुक करावं. 150पैकी 25 लोक बिनविरोध निवडून येणं हे महाराष्ट्रामधलं एक रेकॉर्ड आहे. ते रेकॉर्ड आमच्या जिल्ह्याने केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये 100च्या 100 पंचायत समिती आणि 50 जिल्हा परिषदा हे आपल्याला निवडून दाखवून राणेसाहेबांना त्याची भेट द्यायची आहे. आपले रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा खूप सहकार्य ही महायुती होण्यासाठी केलेलं आहे. तर मी सगळ्यांचाच या ठिकाणी आभारी आहे की त्यांनी आणि विशेषतः पालकमंत्र्यांचा आभारी आहे की आज या मतदारसंघामध्ये सुद्धा साहेब थोडी बंडखोरी झालेली आहे
तर तुम्हाला थोडंसं लक्ष घालायला लागेल आणि इथल्या सुद्धा तिन्हीच्या तिन्ही सीट आपल्याला निवडून आणायला लागतील आणि विशेषतः सर्व सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी पुढचे 4 दिवस हे प्रचारासाठी द्यावे, कारण आम्हाला आमदार म्हणून एवढ्या मोठ्या क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी स्वतःला जाणं शक्य नसतं, परंतु तुमच्या गावामधली जी काय कामं असतील नंतर आपण सांगा, रावेसाहेब तुम्ही आहेत, तुमच्या सगळ्या महिला सरपंच आहेत, सर्वांनी सांगा की सर्व कामं केली जातील असं पालकमंत्र्यांच्या वतीने आणि मी आमदार म्हणून आपल्याला या ठिकाणी वचन देतो. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना नम्र विनंती करतो की येत्या 7 तारीखला धनुष्यबाण कमळ या दोन्ही निशाणींवर आपण मतदान करून आमच्या उमेदवारांना विजयी करावं अशी आपली मनापासून विनंती करतो. पुन्हा एकदा श्रीदेवीच्या ईश्वराचे आशीर्वाद मागतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यसम्राट